हॅलो फ्रेंड्स, आराध्याचॅम्प या चॅनल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आणि आमची कामं आता कामात झालेली नाही आहेत, करायची आहेत हळूहळू. आराध्य पण उठला आहे. आराध्याचा आज नाश्ता होता, हल्ली त्याला बरंच आवडीचा झालेला आहे. आज शिरा बनवला एवढ्यासाठीच नाही, कारण आज स्कूल आहे आणि जर गोड शिरा खाल्ला तर आराध्य लगेचच झोपतो. त्यामुळे शिरा बनवला नाही आहे, आज उपमा बनवला आहे. आंघोळ त्याची बाकी आहे, ह्या काही इथे खेळतोय आणि डाळिंबाचे दाणे पण खातोय तो. ते डाळिंबाचे दाणे सोलून ठेवले आहेत. आज स्कूलमध्ये पण आराध्याला तेच देणार आहे, डाळिंबाचे दाणे. आंघोळ बाकी आहे, त्याआधी मी थोडी साफसफाई करणार आहे. थोडीशी झरमट जी असतील थोडीफार ती काढणार आहे आणि त्याचे उचापती चालू आहेत आराध्याच्या. आणि आराध्याने माझी टिकली परत एकदा काढली आहे. आणि आता तर मी झटपट असं ओटा क्लीन करून घेतलाय फटाफट. आराध्याची अंघोळ अजून बाकी आहे, पण त्याआधी त्याचा टिफिन बॉटल सगळं पॅक करून ठेवून देते. आणि आराध्य मस्ती ते खेळतोय, त्याला काय नाही. आराध्य स्कूलला जायचं आहे आज. आराध्य स्कूलला जायचं आहे, उठ चल आता. हां, ते घेऊन ये हळू ये. गरम पाणी केलेलं आहे मी, ह्याच्यामध्ये सगळी बॉटल स्वच्छ धुवून ठेवणार आहे. झोप आली तुला आता? एवढ्या लवकर झोप आली? स्कूलला जायचं आहे ना? जायचं ना स्कूलला? मस्ती करायला पाहिजे भोपूसाठी. हळू. हो काय आलं? स्कूलला जायचंय. आराध्याला खरं तर पाण्यात खेळायचंय, बाहेर निघायचं होतं, त्यामुळे ते रडतंय. नंतर येऊ स्कूलमधून येऊन खेळा पाण्यात.
पावडर उपडी गेली तू. आणि आम्ही चाललो स्कूलला. 5 मिनिटं उशीरच झालाय. आराध्याला स्कूलला सोडणार आहे आणि मग मी थोडंसं मार्केटमध्ये जाऊन येणार आहे. छोट्या मोठ्या वस्तू आणायच्या तर ते आणायला मग मी पुढे जाणार आहे. छत्री नाही घेतली रे आराध्य मी. वा मस्त हवा येते ना. हां चलो आली पण आराध्याची स्कूल. आराध्याची स्कूल 1 मिनिटावरतीच आहे. आराध्याला स्कूलला सोडलं आणि आता मी माझं मार्केटला चालले. आराध्याच रडला कारण मी असायला बाय बाय करत होती तर त्याला बाय बाय केलेलं नाही आवडत. इथे गणपतीचं मंडप बांधणार आहेत आणि मी ते पुढे जाणार आहे. माझं सगळं आता सामान घेऊन झालेलं आहे. आता मी घरी चालले. घरातला जो सगळा पसारा आहे तो आवरायचा आहे. जेवण पण बाकी आहे. तर चला आता लगेच घरी जाऊया. तर बाजारातून मी आता आलेली आहे. आमचं हॉलमधलं काम झालेलं आहे. आता मी किचनकडे वळूया. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी डाळ कशी बनवते. म्हणजे आपण गोड डाळ जी बनवतो ते मी कशी बनवते आज ती दाखवणार आहे. ह्या पॉटमध्ये ना म्हणजे मी जेव्हा कुकर लावते तेव्हा 1 डबा भाताचा असतो आणि 1 डबा डाळीचा असतो. तर ही डाळ मी शिजवून घेतली आहे. ह्याच्यामध्ये मूग डाळ आहे आणि तूर डाळ. हाफ म्हणजे 1 वाटी मूग डाळ तर 1 वाटी तूर डाळ अशी डाळ आहे. अर्धा टोमॅटो कट करून टाकला आहे आणि 2 मिरच्या कट करून टाकल्या. ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेतल्यात. आता मी डायरेक्टली तडका देणार. अगदी झटपट अशी डाळ तयार होते. तर मी गॅस पेटवला आहे आणि याच्यामध्ये 1 चमचा तेल ॲड केला. अगदी छोटा चमचा तेल आहे. तेलाचं प्रमाण माझं जेवणातलं अतिशय कमी असतं आणि हा जो भांडा आहे ते अतिशय पातळ आहे त्यामुळे तेल लगेचच तापतं. तर आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. गॅस बराच हे होतोय. आधी डोअर बंद करते मी. डोअर बंद केलं आहे. तेलसुद्धा तापलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी राई ॲड करणार आहे. 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, त्याचबरोबर थोडीशी हिंग ॲड करणार आहे. बरोबर कढीपत्ता. हे छान असं एकदम तळतळलं आहे. मला आवडते जास्त म्हणजे हे झालेलं डाळ. आता ह्याच्यामध्ये लगेचच मी डाळ ॲड करणार आहे. तुपात पाणी ॲड करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी हळद ॲड करणार आहे. चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये मी खोबरं ॲड करणार आहे. खोबरं माझ्याकडे किसलेलंच असतं तर ते ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये. तर सर्व वस्तू ह्याच्यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत आणि छान असं व्यवस्थित ढवळून घेणार आहे. तडका पण एकदम छान झालेला आहे एकदम. आणि ह्याला एक 5 ते 10 मिनटं, अगदी 5च मिनटं लागते. जास्त वेळ लागत नाही ह्या डाळी बनवायला. तर 5 मिनटं हे असं शिजायला देणार आहे. तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आटपणार आहे. आणि इथे डाळ रेडी आहे. गॅस बंद करते. तर बाकीची अशी सगळी कामं झालेली आहेत. फक्त कपडे सुकत घालायचे. त्याआधी मी भाजी करणार आहे. 12:15 झालेले आहेत जवळजवळ. आणि आता आराध्य पाऊण तासामध्ये येईल. त्याआधी मी भाजी करून घेणार आहे. चल आपण भाजी करूया आधी. तर इथे मी भाजी बनवायला सुरुवात केली आहे. 1 चमचा तेलमध्ये ना जिरं राई ॲड केल्या. त्याचबरोबर हिंग ॲड केल्या आणि कांदा टोमॅटो ॲड करून छान परतवायला ठेवलं आहे. तोपर्यंत त्याचबरोबर इथे मी फ्लावर ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता गरम पाणी ॲड करणार आहे म्हणजे त्यातल्या किडी मरून जातील. आणि मग नंतर तरी पण एकदा व्यवस्थित बघणार आहे आणि नंतर मग ते भाजीमध्ये मी ॲड करणार आहे. आता गरम पाणी होतं याच्यामध्ये. म्हणजे अगदी बारीक बारीक ज्या किडी असतील त्या सर्व मरून जातील. ते छान नरम होते. तोपर्यंत आता ह्याच्यामध्ये मी एक बटाटा ॲड करून टाकणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना मी 1 बटाटा आणि फ्लावर ॲड केला आहे. आता ह्याच्यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये मसाले ॲड केले आहेत. हळद, मीठ आणि मसाला ॲड केला आहे. आता ह्याच्यावरती मी कोथिंबीर ॲड करणार आहे आणि त्याचबरोबर थोडंसं खोबरं पण ॲड करणार आहे. तर कोथिंबीर आणि खोबरं ॲड करून झालं तर छान व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावरती झाकण मारून ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी छान मिक्स करून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अजिबात पाणी ॲड केलेलं नाही आहे. गॅस स्लोवर ठेवला आहे. अगदीच गॅस स्लोवर आहे. आणि आता ह्याच्यामध्ये वरती झाकण मारून ठेवणार आहे. त्या झाकणावरती पाणी ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या प्लेटमध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि आता हे छान असं स्लो गॅसवर शिजायला ठेवणार आहे. तोपर्यंत मी कपडे सुकत घालायला जाते.
अशा पद्धतीने ओटा वगैरे सगळं क्लीन झालं. आता आपण हॉलमध्ये जाऊया. तर चला, कामं झालेली आहेत आणि जवळजवळ अजून 15 मिनटं बाकी आहेत आराध्याला. तर चला, आता फायनली सगळी कामं झाली आहेत. फक्त भाजी तेवढी बाकी आहे शिजायची आणि आराध्याला आणायला पण अजून 15 मिनटं आपली बाकी आहे. तोपर्यंत बघूया भाजी झाली आहे का. आणि थोडंसं बसणार आहे 10 मिनटं आणि मग आपण आराध्याला आणायला जाऊया. चला. आणि अशा पद्धतीने आपली फ्लावर बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे, अगदी झटपट. चला, आता वाजला आहे 1. आपण आराध्याला आणायला जाऊया आता. नाही ना घरी झोप आली होती स्कूलमध्ये, नाही ना. आलाय स्कूलमधून, काही खात बसलाय. आराध्याने डाळिंब खात बसलाय. आता मी जेवणाची लगेच ताट वाढायला घेते आणि त्याला जेवण भरून आता झोपवणार आहे. चल, आराध्य उठलाय. आता जवळजवळ 5:30 झाल्यात आणि तो गेलाय शेजाऱ्यांकडे खेळायला. नाश्ता वगैरे सगळं करून झालाय त्याचा. तो शेजाऱ्यांकडे खेळतोय, रॉकीकडे. आणि आराध्य इकडे खेळतोय. हळू पडायला होईल. बघा बघा. आणि इथे रॉकी आहे. रॉकी बरेच दिवस दिसला नाही आपल्याला. रॉकी आणि आराध्याला जायचं असतं रॉकीकडे. बघ तुझ्या अरे नको. हे आहे बसलेला आराध्य, ये इकडे ये. हळूहळू ये. आणि आराध्य आत्ताच घरी आलाय रॉकीकडून. बराच वेळ रॉकी बरोबर खेळत होता. आता मी देवपूजा करणार आहोत. 7 वाजले जवळजवळ. ये चल पप्पा करूया. आराध्य डाळिंबामध्ये भरपूर बिझी आहे. खा, गुड बॉय. आराध्याने टिकली लावली अशी मस्तपैकी आणि आराध्य अभ्यास करते. वाचून दाखवू. लाव हेअरबँड. आता हेअरबँड हवा. लब्बाड देवा दीदीला तुटेल नाही तर. तर आता मी जेवायला बसतोय. तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो. आपण उद्या भेटूया नवीन अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.